नमस्कार मित्रांनो, चतुर जीभ या मराठी कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत पावभाजीची रेसिपी. पावभाजी हे भारतातील एक लोकप्रिय स्ट्रीट फूड आहे. एकाहून अधिक भाज्या व मसाल्यांचे एक परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणजे पावभाजी. शनिवार किंवा रविवार रात्रीसाठी हा सर्वात सोपा आणि उत्कृष्ट असा डिनर प्लॅन आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे आपण 5 ते 6 लहान आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मध्यभागी कट करावेत. कुकरच्या एका डब्यामध्ये कट केलेले बटाटे घ्यावेत. तसेच दुसऱ्या डब्यात 1 वाटी फ्लॉवर, 1 वाटी वाटाणा व अर्धी वाटी बीट घ्यावे. दोन्ही डब्यात भाज्या शिजतील इतपत पाणी घालावे व कुकरला या भाज्या शिजवून घ्याव्यात. इथे आपण भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. सर्वात आधी आपण वाटाणा, फ्लॉवर व बीट स्मॅश करून घेणार आहोत. या सर्व भाज्या स्मॅश करून झाल्यानंतर यामध्ये आपण उकडलेले बटाटे घालणार आहोत व ते देखील स्मॅश करून घेणार आहोत. इथे आपण सर्व साहित्य स्मॅश करून घेतलेले आहे. चला तर आता भाजी बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी एका कढईत 2 टेबलस्पून बटर घ्यावे. बटर मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालावा व लाईट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यावा. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो, 1 टेबलस्पून प्रमाणे लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, थोडीशी हळद, 1 टेबलस्पून बडीशेप पावडर व 1 टेबलस्पून पावभाजी मसाला घालावा. तसेच 1 टेबलस्पून इतकी आले लसूण पेस्ट घालावी व हे सर्व मसाले चांगले परतून घ्यावे. यामध्ये आणखी 1 टेबलस्पून बटर घालावे. आता यामध्ये स्मॅश केलेल्या भाज्या घालाव्यात. सर्व मसाले व भाज्या चांगल्या पद्धतीने एकजीव करून घ्याव्यात. यामध्ये चवीनुसार मीठ घालावे व थोडेसे पाणी देखील घालावे. सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यावे. भाजीमध्ये थोडीशी कसुरी मेथी घालावी व 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजी वाफलून घ्यावी, जेणेकरून कसुरी मेथीचा पूर्ण फ्लेवर भाजीमध्ये उतरेल. 5 मिनिटांनंतर झाकण काढून भाजी चांगल्या प्रकारे हलवून घ्यावी व अजून 5 मिनिटे मीडियम फ्लेमवर भाजी शिजवून द्यावी. भाजी तयार आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत.
एका पॅनमध्ये थोडेसे बटर घ्यावे. बटर मेल्ट झाल्यानंतर यामध्ये पाव भाजून घ्यावेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.